नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या विजय ऑटोमोबाईल ब्लॉगर या ऑटोमोबाईल क्षेत्रातल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये। मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास आणि इंटरेस्टिंग असणार आहे। ही जर गाडी बघितली तर ही आहे टाटा इंट्रा V30। या गाडीबद्दल आज आपण सर्व माहिती जी आहे ते तुम्हाला मराठीमध्ये बघायला मिळणार आहे। इंजिन स्पेसिफिकेशन काय आहे, गाडीचं मायलेज वगैरे किती आहे आणि गाडीची ऑन रोड किंमत किती असणार आहे, अशी सर्व माहिती जी आहे ते तुम्हाला डिटेलमध्ये मराठीमधून बघायला मिळणार आहे, ते सुद्धा आपल्या चॅनलवर मराठीमधून। आणि मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनलला सबस्क्राइब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राइब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून काय की येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला सर्वात आधी येईल। आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असले तर नक्की लाईक आणि कमेंट करत चला। लाईक आणि कमेंट केल्यामुळे व्हिडिओ खूप लोकांपर्यंत जात असतो आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा जो व्हिडिओ तो नक्की शेअर करा। त्यानंतर मित्रांनो, खूप खूप धन्यवाद एक्सेल व्हेकल तातवडे पुणे या शोरूमचं की त्यांनी आपल्याला ही जी इंट्रा V30 गाडी आहे ती रिव्ह्यू करण्यासाठी दिली। जर तुम्हाला पुण्यामधनं टाटा कंपनीची कमर्शियल सेगमेंटमधली कुठली जरी गाडी घ्यायची असेल तर तुम्ही एक्सेल व्हेकल तातवडे या शोरूमला नक्की भेट देऊ शकता। शोरूमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस जो आहे तो व्हिडिओमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्हीमध्ये तुम्हाला बघायला मिळेल। तर तुम्ही नक्की तुम्हाला जर ही गाडी घ्यायची असेल किंवा गाडी बघायची असेल तर एक्सेल व्हेकल तातवडे या शोरूमला नक्की भेट देऊ शकता आणि कॉन्टॅक्ट देखील करू शकता। चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ जो आहे तो चालू करूया। आपण फ्रंटने चालू करूया। फ्रंटचा जर लुक बघितला तर गाडीचा तो सुद्धा एक चांगला आहे V30चा आणि दिसायला सुद्धा गाडी जी ती चांगली आहे। आणि यामध्ये दोन कलर येतात। हा एक कलर व्हाईट कलर आहे आणि दुसरा एक ब्लू कलर येतो, जॉईस ब्लू कलर, तो सुद्धा एक चांगला दिसतो आणि समोरचा लुक जो आहे तो गाडी दिसायला सुद्धा जी ती चांगली आहे। मित्रांनो, व्हिडिओला चालू करण्यापूर्वी तुम्हाला मी या V30 या गाडीची चावी दाखवतो कशी आहे ती। आणि चावी जर बघितली या V30ची तर अशी बेसिक अशी चावी जी आहे ते तुम्हाला बघायला मिळेल, जे की दोन चाव्या गाडीसोबत येतात आणि चावीवरती जर बघितलं तर टाटाची बॅजिंग जी आहे ते तुम्हाला बघायला मिळेल आणि बेसिक अशी चावी जी आहे ते तुम्हाला इथे देण्यात आलेली आहे। त्यानंतर मित्रांनो, आता आपण फ्रंटने चालू करूया। फ्रंटला जर बघितलं तर टाटाचं लोगो तुम्हाला इथे सेंटरमध्ये बघायला मिळेल आणि क्रोम फिनिशमध्ये जी आहे ती जी ग्रिल आहे क्रोम फिनिशमध्ये ती सुद्धा देण्यात आलेली आहे। आणि ही जर ग्रिल बघितली क्रोम फिनिशमध्ये ती सुद्धा एक चांगली दिसते आणि सेंटरमध्ये टाटाची बॅजिंग तुम्हाला बघायला मिळेल आणि क्रोम फिनिशमध्ये इंट्राची बॅजिंग या साईडला आहे आणि V30ची बॅजिंग तुम्हाला इथे बघायला मिळेल, जे की क्रोम फिनिशमध्ये, त्यामुळे गाडीचा लुकसुद्धा चांगला दिसतो। आणि त्याच्या खाली जर बघितलं तर एक ग्रिलसुद्धा दिलेली ती सुद्धा एक चांगली दिसते आणि यामुळेच गाडीचा लुक जो आहे तो एक स्टायलिश आणि अट्रॅक्टिव्ह लुक जो आहे तो आहे। आणि खाली जर बघितलं तर इथे बंपर जो आहे तो ब्लॅक कलरमध्ये देण्यात आलेला आहे, जे की तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता। आणि इथे फॉग लॅम्पसुद्धा लावण्यासाठी जागा दिलेली आहे कंपनीने आणि तिथे रिफ्लेक्टरसुद्धा जे ते तुम्ही लावू देखील शकता आणि एक चांगलं दिसतं। आणि बंपर जो आहे तो सुद्धा एक चांगला दिलेला आहे आणि दिसायला सुद्धा गाडी जी ती चांगली। आणि इथे बंपरचे जर वरती वेळले तर इथे तुम्ही नंबर प्लेट जी ती इथे लावू शकता। गाडी पासिंग झाल्यानंतर नंबर प्लेट लावायची असेल तिथे कंपनीने जागा दिलेली आहे। त्यानंतर मित्रांनो, हेडलाईटचं जर सेटअप बघितलं तर हॅलोजन हेडलाईट जे ते तुम्हाला बघायला मिळेल या इंट्रा V30मध्ये आणि इथे हॅलोजन बल्ब सेटअपमध्ये जे ते हेडलाईट देण्यात आलेले आहे। इंडिकेटरसुद्धा जे ते हॅलोजन बल्बमध्ये देण्यात आहे। पण हेडलाईटचं डिझाईन जर बघितलं तर एक स्टायलिश डिझाईनमध्ये हेडलाईट जे ते कंपनीने इंट्रा V30मध्ये दिलेले आहे, जे की व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता। आणि यामुळे गाडीचा लुकसुद्धा जो आहे तो चांगला दिसत आहे। आणि ग्लास एरिया जर समोरचा बघितला तो सुद्धा एक चांगला मोठा दिलेला आहे, जे की गाडी चालवताना ड्रायव्हरला सगळं क्लिअरली समोरचं विजिबल राहतं। आणि वायपर जर बघितलं तर ड्युअल वायपर, दोन वायपर जे ते इथे तुम्हाला बघायला मिळेल V30मध्ये। आणि वायपरवरतीच वॉशरसुद्धा दिलेले आहे, या ठिकाणी वॉशर जे ते तुम्हाला इथे बघायला मिळेल, जे की गाडीचा ग्लास एरियासुद्धा जो आहे तो चांगला आहे। आणि स्पीड लिमिट जर बघितलं तर 80चं स्पीड लिमिट तुम्हाला इथे देण्यात आलेलं आहे, जे की कमर्शियल सेगमेंट गाड्यामध्ये तुम्हाला स्पीड लिमिट असतं, जे की 80चं स्पीड लिमिट जे ते इंट्रा V30चं आहे। त्यानंतर साईड लुक बघूया गाडीचा इंट्रा V30चा। साईडने गाडी जी ती अशी आहे दिसायला आणि जर साईडचा लुकसुद्धा जो तो एक चांगला आहे। आणि मिरर जर बघितलं साईडचे तर ते ब्लॅक कलरमध्ये दिलेले, जे की चांगल्या क्वालिटीचे मिरर जे ते तुम्ही बघू शकता या गाडीचे कसे आहे ते। त्यानंतर मित्रांनो, साईडने गाडी जी ती अशी आहे बघायला। जर गाडी साईडने बघितलं तर गाडीचा साईड लुक जो तो असा दिसतो आणि डोरच्या बाजूला जे ते इंडिकेटर जे ते बल्ब सेटअपमध्ये हॅलोजन बल्बमध्ये इंडिकेटर जे ते इथे देण्यात आलेली। त्यानंतर इथे एक्साईड कंपनीची बॅटरी जे ते तुम्हाला बघायला मिळेल, जे की इथे एक्साईड कंपनीची बॅटरी इंट्रा V30मध्ये देण्यात आलेली। त्यानंतर आता आपण गाडीचं जो इथे डायमेन्शन बघूया, गाडीचे डायमेन्शन काय काय देण्यात आलेले। मित्रांनो, इंट्रा V30मध्ये जर गाडीचे डायमेन्शन बघितले तर गाडीचा जो व्हीलबेस आहे तो 2450 mm इतका आहे। गाडीची जर टोटल लेंथ बघितली तर ती 4460 mm इतकी आहे। आणि टर्निंग रेडियस जर या इंट्रा V30चा बघितला तर तो सुद्धा एक चांगला आहे, 5.25 मीटर टर्निंग रेडियस इतका आहे। टर्निंग रेडियस म्हणजे जेव्हा तुम्ही गाडी टर्न करता तो किती एरियामध्ये गाडी टर्न होती तो जो आहे तो टर्निंग रेडियस असतो। आणि या इंट्रा V30चा जर टर्निंग रेडियस बघितला तर तो 5.25 मीटर इतका आहे। आणि मॅक्झिमम ग्रॉस व्हेकल वेट जर बघितलं या इंट्रा V30चं ते 2565 किलो इतका आहे। त्यानंतर मित्रांनो, समोर जर टायर बघितलं तर टायरसुद्धा जे ते चांगले देण्यात आलेले,
टायर जर बघितलं फ्रंट आणि रेअर दोन्ही साईडचे टायर जे आहेत ते 14 इंचेसचे टायर तुम्हाला बघायला मिळेल, जे की तुम्ही इथे व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता. 185 R 14 इंचेसचे टायर जे आहेत ते इंट्रा V30मध्ये देण्यात आले, जे की सीएट कंपनीकडनं येतात. आणि फ्रंटला जर ब्रेक बघितलं तर डिस्क ब्रेकचा यूज झालेला आहे फ्रंटला, आणि रिअरला जो आहे तो ड्रम ब्रेकचा यूज करण्यात आलेला आहे, जे की चांगलं आहे. आणि फ्रंटला डिस्क ब्रेक तुम्हाला बघायला मिळेल. आणि सस्पेन्शन जर बघितलं सस्पेन्शनसुद्धा चांगले देण्यात आलेले. फ्रंटला जर बघितलं तर पाटे सस्पेन्शन आहेत, तुम्ही इथे व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता. फ्रंटला 5 पाटे तुम्हाला बघायला मिळेल या V30 इंट्रामध्ये. आणि पाठीमागे जर बघितलं तर 8 पाटे जे ते कंपनीने देण्यात आलेले. पुढे आपण तुम्हाला दाखवणारच आहे लिफ स्प्रिंग सस्पेन्शन, असं पण त्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, जे की पाटे सस्पेन्शन कमर्शियल सेगमेंटमधले बेस्ट इन क्लास सस्पेन्शन जे ते तुम्हाला या गाडीमध्ये बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो गाडीच्या साईडने बघू शकता कार्गो बॉडी जर बघितलं ती सुद्धा एक चांगली मोठी दिलेली आहे. आणि रिअरला सुद्धा टायर साईज जो तो सेम आहे, 14 इंचेसचे टायर सीएट कंपनीचे टायर जे ते रिअरला देण्यात आलेले. आणि पाठीमागे ड्रम ब्रेकचा यूज जो आहे तो झालेला आहे. आणि इथे बघू शकता 8 पाटे जे ते इथे देण्यात आलेले रिअरला, त्यामुळे गाडीचा परफॉर्मन्ससुद्धा जो आहे तो चांगला होतो. आणि इथे मड फ्लॅपसुद्धा दिलेले, जे की पावसात वगैरे चिखल वगैरे गाडीवरती उडणार नाही, त्यासाठी हे एक चांगलं आहे, जे की मड फ्लॅप देण्यात आलेले. त्याची क्वालिटी वगैरे सुद्धा जी ती चांगली आहे. आता आपण कार्गो बॉडी बघूया. कार्गो बॉडीसुद्धा जी आहे ती चांगली मोठी दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो कार्गो बॉडीचं जर डायमेन्शन बघितलं तर गाडीची जी लांबी आहे, या कार्गो बॉडीची लांबी जर बघितलं तर 2690 mm इतकी आहे, म्हणजे 8.8 फूट इतके लांबीला आहे. आणि रुंदीला जर बघितलं तर 1607 mm इतके आहे, म्हणजे रुंदीला 5.3 फूट इतके आहे. लांबीला 8.8 फूट आणि रुंदीला 5.3 फूट इतकी जी ती कार्गो बॉडी हौदा जो आहे तो चांगला मोठा देण्यात आलेला आहे, जे की इथे हुकसुद्धा देण्यात आलेले. जर तुमचं मटेरियल वगैरे जर जास्त असेल तर तुम्ही दोरीनं वगैरे बांधू देखील शकता किंवा पॅक देखील करू शकता. आणि हौदा जर बघितला तर तो चांगला मोठा असा दिला, भरपूर सारं मटेरियल जे ते तुम्हाला बसू शकतं या गाडीमध्ये. आणि या गाडीचं जर पेलोड कॅपॅसिटी बघितली तर ती सुद्धा चांगली 1300 किलो पेलोड कॅपॅसिटी जी ते इंट्रा V30 या गाडीची आहे, जे की तुम्ही 1300 किलोपर्यंत मटेरियल जे ते या गाडीमधनं ने-आण करू देखील शकता. आणि गाडीचा हौदा देखील जो आहे तो चांगला मोठा आहे. त्यानंतर मित्रांनो इथे जर खाली बघितलं तर डिझेल फ्युअल टँक जो आहे तो इथे देण्यात आलेला आहे, जो की लॉकेबल आहे. तुम्ही गाडीची चावी लावून इथनं ओपन देखील करू शकता जेव्हा तुम्हाला डिझेल वगैरे भरायचं. आणि डिझेल टँक कॅपॅसिटी जर बघितलं तर ती 35 लिटरची आहे, जे की चांगलं आहे. आणि गाडीचं मायलेज जर बघितलं तर 16 ते 17 KMPL इतकं मायलेज जे ते तुम्हाला मिळणार आहे. 16 ते 17 KMPL इतका मायलेज जे ते तुम्हाला 1 लिटरच्या डिझेलमध्ये मिळणार आहे. आणि गाडीचा ओव्हरऑल साईड लुक जो तो बघू शकता. आणि आता आपण गाडीचा रिअर लुक बघूया, गाडी पाठीमागणं जी आहे ती दिसायला कशी. आणि पाठीमागचं लुकसुद्धा बघू शकता. सेंटरमध्ये टाटाची बॅजिंग तुम्हाला बघायला मिळेल. आणि हे जे फाळके मागचा जो फाळका आहे तो देखील तुम्ही खाली देखील पाडू शकता. दोन्ही साईडला 2 लिव्हरसुद्धा देण्यात आलेले आहेत, त्याचा वापर करून हा जो फाळका आहे तो खाली देखील पाडू शकता. जर तुमचा मटेरियल वगैरे जास्त असेल तर मटेरियल वगैरे टाकण्यासाठी हा जो फाळका आहे तो ओपन आणि बंद देखील करू शकता. त्यानंतर मित्रांनो BS6 गाड्यामध्ये तुम्ही बघितलं असेल एक रिव्हर्स पार्किंग सेन्सरसुद्धा तुम्हाला इंट्रा V30मध्ये देण्यात आलेले, जे की इथे देण्यात आलेले. इथे 1, 2 आणि 3 रिव्हर्स पार्किंग सेन्सर जे ते कंपनीने इथे देण्यात आलेले. आणि खाली जर बघितलं तर इथे स्पेअर व्हील तुम्हाला बघायला, जे की आपण स्टेपने देखील म्हणतो. आणि टेल लाईट जर बघितलं तर टेल लाईटसुद्धा हॅलोजन बल्ब सेटअपमध्ये देण्यात आलेले, जे की इंडिकेटर, ब्रेक लाईट आणि रिव्हर्स लाईट असे 3 बघायला. आणि त्याचं डिझाईन वगैरे सुद्धा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता कसं आहे ते. आणि ओव्हरऑल रिअरचा लुक जो तो असा आहे. आणि इथे तुम्ही नंबर प्लेट जी ते इथे लावू शकता, गाडी पासिंग वगैरे झाल्यानंतर तिथे नंबर प्लेट जी ती तिथे लावू शकता. त्यानंतर मित्रांनो गाडीचा या साईडचा लुक बघूया. गाडी या साईडने अशी आहे दिसायला, आणि तिन्ही चारी बाजूला जे ते हुक देण्यात आलेले, हे एक चांगलं आहे या गाडीमध्ये. आणि टायर साईज जो आहे तो सेम देण्यात आलेला. आणि एअर फिल्टर जर बघितलं तर एअर फिल्टर जो आहे तो इथे देण्यात आलेला आहे, जे की इथनं तुम्ही बघू शकता. हा जो आहे तो या गाडीचा इंट्रा V30चा एअर फिल्टर आहे. आणि एअर इनलेट जर बघितलं तर एअर इनटेक जो आहे तो एअर जी इंजिनला दिली जाते, हा जो एअर इनटेक जो आहे तो इथे देण्यात आलेला आहे. त्यानंतर पाठीमागे एक विंडो टाईपमध्ये देण्यात आलेले, जे की गाडी रिव्हर्स वगैरे घेताना पाठीमागे बघण्यासाठी याची देखील खूप मदत होते ड्रायव्हरला. हे एक चांगलं आहे या इंट्रा V30 या गाडीमध्ये. त्यानंतर या साईडचं डोअरवर जर बघितलं तर इथे तुम्ही डोअर लॉक अनलॉक देखील करू शकता. आणि इंडिकेटर जर बघितलं तर इथे इंडिकेटर देण्यात आलेले, आणि डोअर जे ते लॉक अनलॉक देखील करू शकता. आणि साईडने गाडी जिथे अशी आहे बघायला. आता आपण गाडीचा इंटेरियर केबिन बघूया कसा आहे तो. आणि मित्रांनो जर तुम्हाला डोअर लॉक अनलॉक करायचं असेल तर तुम्ही अशी गाडीची चावी लावून डोअर लॉक अनलॉक देखील करू शकता. आणि उघडायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे जे ते उघडू देखील शकता. अशा प्रकारे जे ते तुम्ही उघडू देखील शकता. आता आपण गाडीचा इंटेरियर केबिन बघूया. इंटेरियर केबिन जो आहे तो या इंट्रा V30चा कसा आहे तो. आणि डोअरवरती या साईडला जर बघितलं तर या साईडला इथे एक ग्रॅब हँडल टाईप देण्यात आलेलं आहे. आणि विंडो जे ते मॅन्युअली तुम्ही ॲडजस्ट देखील करू शकता. इथनं यूज करून विंडो जे ते मॅन्युअली
ॲडजस्ट देखील करू शकता आणि डोर ओपन क्लोज करायचं असेल तर इथनं लॉक अनलॉक करू शकता, उघडू देखील शकता. आणि बॉटल होल्डरसुद्धा दिलेली, जे की इथनं तुम्ही पाण्याची बॉटल देखील इथे ठेवू शकता. किंवा तुम्हाला म्युझिक सिस्टीम लावायचं असेल इथे स्पीकर लावण्यासाठी कंपनीने जागासुद्धा दिलेली. त्यानंतर मित्रांनो या साईडला जर बघितलं, या साईडला इथे इको मोडसुद्धा देण्यात आलेलं आहे, जे की गाडीमध्ये जर मटेरियल नसेल तर तुम्ही इको मोडचा यूज करून चांगलं मायलेज जे ते गाडीपासून घेऊ शकता. आणि हेडलाईटच्या थ्रू वगैरे ॲडजस्ट करायचं असेल तर हेडलाईटची लेवलिंग जी ती इथं देण्यात आलेली. जर तुम्ही AC मॉडेल घेतलं तर तुम्हाला इथे AC बघायला मिळेल. AC वेंट जे ते तुम्हाला इथे कंपनीने देण्यात आलेले, जे की AC मॉडेलमध्ये. त्यानंतर मित्रांनो सीट जर बघितलं, सीट जे ते चांगल्या क्वालिटीचे दिलेले आणि कुशनिंग वगैरे जे ते सुद्धा एक चांगलं आहे. आणि सीटची क्वालिटीसुद्धा जी ती चांगली दिलेली आहे. आणि सीट तुम्ही बघू शकता, असे सीट जे ते इंट्रा V30मध्ये बघायला मिळेल, आणि जे की चांगले आहेत बाकीच्या गाड्यांपेक्षासुद्धा. आणि इथेसुद्धा जे इथे सीट देण्यात आलेले. आणि हँडब्रेक जर बघितला तर तो या साईडला देण्यात आले. त्यानंतर पाठीमागे जर बघितलं तर इथे जॅक वगैरे देण्यात आलेला. गाडी वगैरे जर टायर जर पंक्चर झाला तर तुम्ही जॅकचा वापर करून टायर जे ते बदलू देखील शकता. त्यानंतर मित्रांनो जर तुम्हाला सीट पुढे मागे करायचं असेल तर तुम्ही या लिव्हरचा यूज करून सीट जे ते खालीवरती जरी करू शकता. आणि हे जे सीट आहे ते पुढे मागे करायचं असेल तर इथे लिव्हर देण्यात आलेलं आहे, याचा यूज करून तुम्ही पुढे मागे देखील सीट करू शकता. आता आपण आतमध्ये बसूया आणि आतमध्ये काय काय फीचर देण्यात आलेले आहेत ते बघूया. आणि इथे खाली जर बघितलं तर इथे ॲक्सिलरेटर लिव्हर, ब्रेक लिव्हर आणि क्लच लिव्हर असे 3 तुम्हाला इथे देण्यात आलेले. त्यानंतर आता आपण आतमध्ये बसूया आणि आतमध्ये काय काय फीचर देण्यात आलेले ते आपण बघूया. मित्रांनो केबिनचा ओव्हरऑल लुक समोरचा तुम्ही असं बघू शकता, ग्लास एरियासुद्धा चांगला मोठा दिलेला आहे, त्यामुळे गाडी चालवताना तुम्हाला क्लिअरली व्हिजिबल राहतं. आणि स्टेअरिंग जर बघितलं तर स्टेअरिंग असा आहे आणि चांगल्या डिझाईनमध्ये स्टेअरिंग जे ते इंट्रा V30मध्ये देण्यात आलेले आहे. सेंटरमध्ये टाटाचं क्रोम फिनिशमध्ये लोगो बॅचिंग जे तुम्हाला इथे बघायला मिळेल. आणि हॉर्न जे ते दोन्ही साईडला 2 देण्यात आलेले, जे की चांगलं आहे. आणि स्टेअरिंगसुद्धा जे ते दिसायला चांगलं आहे आणि मॉडर्न लुकमध्ये या गाडीचं केबिन जे ते तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर या साईडला सुद्धा भरपूर ठिकाणी तुम्हाला स्पेस बघायला मिळेल. इथे तुम्ही कॉईन वगैरे ठेवू शकता, इथे तुम्ही गाडीचे डॉक्युमेंट वगैरे किंवा मोबाईलसुद्धा इथे ठेवू शकता. आणि इथे जर बघितलं तर इथे तुम्ही म्युझिक सिस्टीमसुद्धा लावू शकता. आफ्टर मार्केट जर तुम्हाला लावायचं असेल तर म्युझिक सिस्टीमसुद्धा इथे लावू शकता. आणि इथे मोबाईलसुद्धा ठेवू शकता. आणि एक चार्जिंग पोर्टसुद्धा दिलेलं आहे, जिथनं तुम्ही मोबाईल चार्जिंगला लावून इथे मोबाईल देखील ठेवू शकता. त्यानंतर मित्रांनो गिअरबॉक्स जर बघितलं तर 5 स्पीड गिअरबॉक्स या इंट्रा V30मध्ये देण्यात आलेलं आहे, जे की 1 2 3 4 5 आणि एक जो तो रिव्हर्स गिअर देण्यात आलेला आहे. आणि डॅशबोर्ड माउंटेड गिअरबॉक्स जो तो तुम्हाला या इंट्रा V30मध्ये कंपनीने दिलेलं आहे. त्यानंतर जर बघितलं तर या साईडला सुद्धा AC वेंट, जे तुम्ही AC मॉडेल घेतलं तर AC वेंट तुम्हाला इथे बघायला मिळेल. आणि इथे सुद्धा चांगला स्पेस दिलेला आहे. आणि इथे साईडला डोरच्या वरती इथे पिलरवरती जर बघितलं तर ग्रॅब हँडल देण्यात आलेले आहे, इथे एक. आणि या साईडला 1-2 ग्रॅब हँडल जे ते चढण्यासाठी किंवा उतरण्यासाठी इथनं यूज जे ते करू शकता. त्यानंतर सनवायझरसुद्धा इथे दिलेलं आहे, जे की बघू शकता. आणि इथे तिकीट होल्डर जे ते तुम्हाला इथे बघायला मिळेल. आणि एक रीडिंग लाईट किंवा केबिन लाईटसुद्धा इथे वरती देण्यात आलेलं आहे, जे की चांगले रात्रीच्या सुद्धा केबिनमध्ये याचा यूज देखील होता आणि चांगली मदत देखील होती. आणि इथे मिररसुद्धा दिलेलं आहे, जे की मागचं बघण्यासाठी हे देण्यात आलेले आहे, जे की मागच्या गाड्या वगैरे बघण्यासाठी सुद्धा याचा वापर करू शकता. आणि वरती रूफवरती जर रूफसुद्धा एक चांगलं क्वालिटीचं दिलेलं आहे आणि दिसायलासुद्धा जे ते चांगलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सेफ्टी म्हणून दोन्ही साईडला सीट बेल्ट जे ते तुम्हाला बघायला मिळेल. दोन्ही साईडला सीट बेल्ट जे ते कंपनीने सेफ्टी म्हणून देण्यात आलेले आहे. आणि या साईडला सुद्धा स्पीकर लावण्यासाठी कंपनीने जागा दिलेली आहे ह्या डोरवरती सुद्धा. त्यानंतर मित्रांनो ग्लोबॉक्स जर बघितलं तर इथे एक लॉकेबल ग्लोबॉक्स दिलेला आहे, जे की तुम्ही इथनं लॉक देखील करू शकता किंवा उघडू देखील शकता. आणि इथे तुम्ही गाडीचे डॉक्युमेंट वगैरे सुद्धा इथे ठेवू शकता. डिसेंट असा ग्लोबॉक्स जो इथे कंपनीने इथे दिलेला आहे. आणि टोलकिट वगैरे जर बघितलं तर या साईडला आहे. आणि इथे गाडीचं मॅन्युअल वगैरे सुद्धा तुम्ही इथे ठेवू शकता. त्यानंतर मित्रांनो आता आपण गाडीचा स्पीडोमीटर बघूया कसा आहे तो इंट्रा V30 या गाडीचा, आणि काय काय त्यावरती फीचर जे ते कंपनीने दिलेले ते सुद्धा बघूया. मित्रांनो जर तुम्हाला वायपरचे कंट्रोल यूज करायचे असेल, जर वायपर यूज करायचा असेल इंट्रा V30 या गाडीचा, तुम्ही वायपरचे कंट्रोल या साईडला लेफ्ट साईडला दिलेले, जे की हाय लो जसं तुम्हाला वायपरची स्पीड पाहिजे त्यानुसार तुम्ही यूज करू शकता. आणि इंडिकेटर आणि हेडलाईट जर ऑन ऑफ करायचे असेल तुम्हाला या साईडला देण्यात आलेले, जे की इंडिकेटरसुद्धा तुम्ही लेफ्ट अँड राईट इंडिकेटर द्यायचे असेल तर इथनं तुम्ही यूज करू शकता. आणि हेडलाईट ऑन ऑफ करायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही इथनं यूज करू शकता. त्यानंतर आता आपण गाडीचा स्पीडोमीटर बघूया इंट्रा V30 या गाडीचा. आणि स्पीडोमीटरचं बघितलं तर फुल्ली डिजिटल स्पीडोमीटर जो आहे तो तुम्हाला बघायला मिळेल. आणि यावरती खूप चांगली अशी इन्फॉर्मेशनसुद्धा दिलेली आहे. इको मोडसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. इथं गाडी स्टार्ट केल्यानंतर इथे इको मोडसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. इथे लेफ्ट साईडला डिजिटल स्पीडोमीटर देण्यात आलेलं आहे, डिजिटल क्लॉक इथे बघायला मिळेल, गाडीचं किलोमीटर किती झालेलं आहे. आणि इथे महत्त्वाचं म्हणजे इंट्रा V30मध्ये ॲड ब्लू टँक जो आहे तो तुम्हाला बघायला मिळत नाही. आणि इंट्रा V10मध्ये ॲड ब्लू टँक जो आहे तो देण्यात आलेला आहे, त्यामुळे इथे ॲड ब्लूचं साईन जे फ्युएल गेज जो आहे तो तुम्हाला इथे बघायला मिळणार. नंतर राईट साईडला जर बघितलं डिझेल टँकमध्ये डिझेल किती आहे ते फ्युएल गेज जो तो या राईट साईडला दिलेला आहे.
गाडीचे किलोमीटर किती झालेले आणि इथनं एक स्विच दिले, तिने ट्रिप ए ट्रिप बी ॲडजस्ट करू शकता, गाडीचे किलोमीटर किती झालेले. आणि इथे या साईडला हेडलाईट जर ऑन असतील तर हेडलाईटचं इंडिकेटर इथं आहे, फ्युअल गेजचं इंडिकेटर इथं आहे, फ्युअलचं इंडिकेटर इथं आहे, बॅटरीचं इंडिकेटर, बाकीचे वॉर्निंग सायन्स इंडिकेटर जे येते या साईडला बघायला मिळेल. आणि या MIDवरती सुद्धा चांगली भरपूर अशी इन्फॉर्मेशन जे ते तुम्हाला बघायला मिळेल. आणि जर तुम्ही रिव्हर्स गिअर टाकला तर इथे रिव्हर्स गिअरचं साईनसुद्धा येईल. मित्रांनो मी या रिव्हर्स गिअर टाकलेला आहे, त्यामुळे इथे रिव्हर्स गिअरचं साईन जे ते तुम्हाला बघायला मिळेल. हे एक चांगलं आहे. तुम्ही जर गाडी रिव्हर्स घेत असेल तर तुम्हाला इथे सुद्धा बघायला मिळेल की रिव्हर्स गिअर जो आहे तो गाडीचा टाकलेला आहे आणि बीप बीप साऊंड जो आहे तो येत राहील. त्यानंतर आता गाडी न्यूट्रल झालेली आहे आणि अशी सर्व इन्फॉर्मेशन. आणि हा जो स्पीडोमीटर बघितला या V30 या गाडीमध्ये, तर बाकीच्या गाड्यांपेक्षा या गाडीमध्ये तुम्हाला डिजिटल स्पीडोमीटर बघायला मिळेल आणि खूप चांगले असे मॉडर्न फीचर्ससोबत ही जी गाडी येते. आणि गाडीचा लुकसुद्धा एक स्टायलिश आणि अट्रॅक्टिव्ह लुक जो आहे तो कंपनी दिले. आता मित्रांनो आपण गाडीचं इंजिन स्पेसिफिकेशन बघूया. इंजिन कुठे देण्यात आलेले आहे आणि किती CCचं इंजिन जे ते तुम्हाला इंट्रा V30 मध्ये बघायला मिळेल. मित्रांनो टाटा इंट्रा V30 या गाडीचं जर इंजिन बघितलं तर इथे देण्यात आलेले आहे आणि इंजिन स्पेसिफिकेशन जर बघितलं तर 1496 CCचं 4 सिलेंडर DI इंजिन जे ते तुम्हाला या इंट्रा V30 गाडीमध्ये देण्यात आलेले आहे, जे की मॅक्झिमम पॉवर प्रोड्यूस करतं 70 HP @ 4000 RPM पर्यंत आणि मॅक्झिमम टॉर्क जनरेट करतं 140 Nm इतका 1800 ते 3000 RPM पर्यंत. आणि इंजिनसुद्धा जे येते 4 सिलेंडर इंजिन असल्यामुळे गाडीचा परफॉर्मन्स देखील चांगला झालेला आहे आणि गाडीचं मायलेज देखील तुम्हाला चांगलं मिळणार आहे. आणि इंजिन वगैरे सुद्धा जे ते तुम्ही बघू शकता कसं येते. आणि आता मित्रांनो गाडीचा इंजिनचा जो साऊंड आहे तो ऐकूया कसा येतो. मित्रांनो आजचा व्हिडिओ होता टाटा इंट्रा V30 या गाडीबद्दल. आज आपण सर्व माहिती जी आहे ते तुम्हाला मराठीमधून बघितली आणि मी मराठीमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो या गाडीची जर ऑन रोड किंमत बघितली पुणे एरियामधली तर ती आहे 8,30,000 रुपये इतकी जी किंमत आहे ती इंट्रा V30 या गाडीची. आणि या गाडीमध्ये 2 मॉडेल येतात, एक AC मॉडेलसुद्धा येतं आणि हे जे मॉडेल आहे ते नॉन AC मॉडेल आहे. आणि मित्रांनो ही जी मी व्हिडिओमध्ये किंमत सांगितली 8,30,000 रुपये, जर तुम्ही व्हिडिओ काही दिवसांनी बघितला तर किंमत बदलूसुद्धा शकते किंवा तुमच्या शहरामध्ये वेगळीसुद्धा असू शकते. तुम्ही तुमच्या जवळच्या टाटा शोरूमला जाऊन चौकशी देखील करू शकता. जर तुम्हाला ही गाडी पुण्यामधून घ्यायची असेल तर एक्सेल व्हेकल तातवडे या शोरूमला नक्की भेट देऊन शोरूमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस जो येतो डिस्क्रिप्शन बॉक्सवर सुद्धा दिला आहे, तर तुम्ही नक्की भेट देऊ शकता या शोरूमला आणि कॉन्टॅक्ट देखील करू शकता. मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक आणि कमेंट नक्की करा. लाईक आणि कमेंट केल्यामुळे व्हिडिओ जो आहे तो खूप लोकांपर्यंत जात असतो आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा जो व्हिडिओ तो नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूयात मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि काळजी घ्या.